हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय गव्हर्नमेंट ट्रॅक चॅनल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इलेक्ट्रिकलचे इम्पॉर्टंट ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन सिरीज, ही आहे नंबर 20. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केलं होतं की केबल्सचे काही इम्पॉर्टंट क्वेश्चन्स, जवळपास 40 ते 50 क्वेश्चन मी डिस्कस केले होते, 40 क्वेश्चन्स. तर या व्हिडिओमध्ये हा केबल्सचा पार्ट 2 आहे, तर रिमेनिंग क्वेश्चन्स मी डिस्कस करणार आहे या व्हिडिओमध्ये, ठीक आहे. तर चला स्टार्ट करूया. जर याआधीचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर ते तुम्हाला मिळतील. प्लेलिस्टमध्ये जा, BMC JEE 2019 नावाची प्लेलिस्ट आहे, किंवा महाडिस्कॉम JEE टेक्निकल या नावाची प्लेलिस्ट आहे. तर तिथे तुम्हाला आत्तापर्यंतचे जेवढेही काही इम्पॉर्टंट ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चनचे सिरीज मी व्हिडिओ शेअर केले आहेत ते तुम्हाला सगळे मिळून जातील. चला आता स्टार्ट करूया क्वेश्चन नंबर 41. लास्ट व्हिडिओमध्ये 40 क्वेश्चन्स मी डिस्कस केले होते. तर क्वेश्चन नंबर 41, द ॲडव्हान्टेज ऑफ केबल्स ओव्हरहेड ट्रान्समिशन लाईन्स इज. सो व्हॉट इज द ॲडव्हान्टेज ऑफ केबल्स ओव्हर ओव्हरहेड ट्रान्समिशन लाईन्स? द करेक्ट आन्सर इज ऑप्शन सी, दॅट इज इट कॅन बी यूज्ड इन कंजेस्टेड एरियाज. सो दॅट इज द ॲडव्हान्टेज ऑफ केबल्स, दॅट दॅट कॅन बी यूज्ड इन कंजेस्टेड एरियाज ऑल्सो. करेक्ट आन्सर इज ऑप्शन सी. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 42, द थिकनेस ऑफ मेटॅलिक शिल्डिंग ऑन केबल्स इज युजली वॉट? वॉट इज द थिकनेस ऑफ मेटॅलिक शिल्डिंग ऑन केबल्स? द करेक्ट आन्सर इज 0.04 mm. सो दिस इज द थिकनेस ऑफ मेटॅलिक शिल्डिंग ऑन केबल्स. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 43, केबल्स फॉर 220 kV लाईन्स आर इनवेरेबली वॉट? सो केबल्स फॉर 220 kV लाईन्स आर इनवेरेबली कंप्रेस्ड ऑइल ऑर कंप्रेस्ड गॅस इन्सुलेटेड. सो करेक्ट आन्सर इज ऑप्शन सी, कंप्रेस्ड ऑइल ऑर कंप्रेस्ड गॅस इन्सुलेटेड. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 44, इज अ केबल इज टू बी डिझाईन फॉर यूज ऑन 1000 kV, विच इन्सुलेशन वुड यू प्रिफेर? इफ द केबल इज डिझाईन फॉर यूज ऑन 1000 kV, सो वॉट टाईप ऑफ इन्सुलेशन वुड यू प्रिफेर? द करेक्ट आन्सर इज कंप्रेस्ड SFE गॅस. ओके, कंप्रेस्ड SFE गॅस. Correct answer is option D. Next, question number 45. If a power cable and a communication cable are to run parallel, the minimum distance between the two to avoid the interference should be what? If these two cables, that is power cable and communication cable, are to run parallel, then what is the minimum distance between two to avoid interference? So the correct answer is 50 cm. The minimum distance between the two to avoid interference should be 50 cm. Correct answer is option C. Question number 46, copper as a conductor for cables is used as what? So copper as a conductor for cables is used as annealed copper. Correct answer is option A. Question number 47, the insulating material should have what property? It should have insulating material. The correct answer is option D, that is low permittivity, high resistivity, high dielectric strength. So these are the properties that possesses by insulating material. Correct answer is option D. Next question number 48, the advantage of oil field cables is. What are the advantages of oil field cables? So advantages are more perfect impregnation. Next, smaller overall size. Next, no ionization, oxidation and formation of voids. So these are the advantages of oil field cables. Correct answer is option D, all of the above. What are the disadvantages with the paper as an insulating material? So that paper is a hygroscopic. So this is the main disadvantage with paper as an insulating material. Correct answer is option A, the paper is hygroscopic material. Question number 50, the breakdown voltage of a cable depends upon what factors? So breakdown voltage of a cable, it depends on presence of moisture, working temperature and time of application of the voltage. So these are the factors on which breakdown voltage of a cable depends. Correct answer is option D, all of the above. Next question number 51, it is difficult to maintain oil field cables. So you have to decide whether the statement is correct or not, yes or no. It is difficult to maintain oil field cables. Yes, correct. Next question number 52, I guess. Okay, 51. In capacitance grading, a homogeneous dielectric is used. No, in capacitance grading, not a homogeneous dielectric is used. Okay, correct answer is option B. Again, same type of question.
इन कंजेस्टेड एरियाज वेयर द एक्सकेवेशन इज एक्सपेंसिव एंड इनकन्वीनियंट जॉइंट सिस्टम ऑफ लेइंग ऑफ अंडरग्राउंड केबल्स इज ऑफन अडॉप्टेड. सो दैट आंसर दैट स्टेटमेंट इज ट्रू. सो वेयर इन कंजेस्टेड एरियाज वेयर एक्सकेवेशन इज एक्सपेंसिव एंड इनकन्वीनियंट सो दैट इन केस ऑफ दैट द जॉइंट सिस्टम ऑफ लेइंग अंडरग्राउंड केबल्स इज ऑफन अडॉप्टेड. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 53. Natural rubber is obtained from milky sap of tropical trees. Yes or no? Yes, natural rubber is obtained from milky sap of tropical trees. Next, question number 54. Rubber is most commonly used insulation in cables. Yes or no? Yes, rubber is most commonly used insulation in cables. Question number 59. Polyethylene has a very poor dielectric and aging properties. Yes or no? No. Okay, correct answer is option B. Next, question number 60. The metallic sheath may be made of lead or lead alloy or of aluminium. Yes or no? No, that is not correct. Correct answer is option B, that is no. So हे झाले काही क्वेश्चन्स, रिमेनिंग क्वेश्चन्स फ्रॉम द टॉपिक केबल. यानंतरच्या व्हिडिओजमध्ये मी नेक्स्ट इम्पॉर्टंट टॉपिक कवर करणार आहे आणि त्यावरचे इम्पॉर्टंट ऑब्जेक्टिव क्वेश्चन्स मी कवर करेल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. या क्वेश्चन्समध्ये काही डाऊट्स असतील तुम्हाला तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे अपडेट्स आणि व्हिडिओज स्टडी मटेरियल्स मिळत जातील महाडिस्कॉम आणि BMCJEE 2019 एक्झामसाठी. BMCJEE चे ॲप्लिकेशन फॉर्म स्टार्ट झालेले आहेत, तर तुम्ही अजून फॉर्म भरला नसेल तर भरून घ्या. कालपासून स्टार्ट झालेले आहेत, त्याची आय थिंक लास्ट डेट 29 ऑक्टोबर आहे. आणि BMCचा पण अभ्यास चालू ठेवा. मी मेकॅनिकलचे पण व्हिडिओज तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेले आहेत बरेच काही, तर अजून पण मी शेअर करेन. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. थँक्यू.